व्यवसायाने मी एक इक्विटी फंड मॅनेजर आहे आणि 2022 साली मी ब्रेकआउट कॅपिटल नावाची स्वतःची एक इन्व्हेस्टमेंट फर्म सुरू केली. त्याआधी 14 वर्ष मी मॉर्गन स्टॅनलीमध्ये त्यांच्या ॲसेट मॅनेजमेंट डिपार्टमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंटच करायचो. त्याच्या आधी MBA केलं, त्याच्या आधी CA, शाळा आणि कॉलेज पार्ल्यात. हा माझा CV तुम्हाला सांगायचा उद्देश असा की कमी जास्ती मापाने कुठल्याही मध्यमवर्गीय मुलाचा किंवा मुलीची लाईफ जर्नी ही अशीच असते. शाळा, कॉलेज, उच्च शिक्षण, नोकरी, लग्न, गाडी, पहिला EMI, घर, दुसरा EMI, मुलं, त्यांचं शिक्षण, आईवडील, सासू सासरे, त्यांची तब्येत, रिटायरमेंट, सोफा आणि ABP माझा. मीही त्याच मार्गावर होतो, पण सतत एक गोष्ट खटकत होती. लहान असताना घरी कुठल्याही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये बराच वेळ जातो आहे असं दिसलं की एक वाक्य नेहमी ऐकायला यायचं, अरे नंतर कर ना, खूप वेळ आहे. आज 6माही आहे, उद्या वार्षिक आहे, परवा 10वी आहे, मग 12वी आहे, त्यानंतर खूप वेळ आहे. आई मी क्रिकेट खेळायला शिवाजी पार्कला जातो, अरे नंतर जा ना, खूप वेळ आहे. शेरलॉक होम्सची एक गोष्ट मला मराठीमध्ये ट्रान्सलेट करून घ्यायची आहे, मला ती लिहायची आणि आम्ही त्याचं एक नाटक बसवणार आहोत, अरे नंतर कर ना, खूप वेळ मिळतो. हे नंतरचं बोचकं भरत गेलं आणि हळूहळू ते एका बाजूला सारलं गेलं. 40शी आली पण नंतर काही आलं नाही. तेव्हा मनात एक विचार आला की आपल्याला एक तरी गोष्ट करायला पाहिजे. आयदर हे नंतरचं गाठोडं पूर्णपणे विसरायचं किंवा या नंतरच्या गाठोड्याबद्दल नंतर हे आत्ता आहे असं ठरवून त्याबद्दल काहीतरी करायचं. हे सगळं डोक्यात चालू असताना 2 गोष्टी वाचनात आल्या. एका पहिल्या आर्टिकल जे मी वाचलं त्याचा माझ्यावर खरंच खूप इम्पॅक्ट झाला. दॅट आर्टिकल वॉज अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ अ टाईम बिलियनेअर. बिलियनेअर हे आपल्या सगळ्यांना माहिती असलेला शब्द आहे. बिलियनेअर म्हणजे अब्जाधीश किंवा एक अफाट पैसा असलेला माणूस. त्या आर्टिकलमध्ये वेगळा विचार असा होता की त्यांचं म्हणणं होतं बिलियनेअर हा शब्द मनी डायमेन्शनवर न विचार करता जर टाईम डायमेन्शनवर विचार केला तर त्याचा काय अर्थ होईल. टाईम बिलियनेअर म्हणजे एक असा माणूस ज्याच्याकडे अफाट पैसा नाही आहे पण ज्याच्याकडे अफाट वेळ आहे. म्हणजे त्याच्या वेळेवर कोणाचंही बंधन नाही. ते आर्टिकल वाचल्यावर बिलियनेअर होण्यापेक्षा टाईम बिलियनेअर व्हावं ही महत्त्वाकांक्षा मला जास्त भावली. त्याच कालावधीत एक दुसरं आर्टिकल वॉल स्ट्रीट जर्नलमध्ये वाचलं. ते मॅक्स डॉईच नावाच्या एका माणसाबद्दल होतं. मॅक्स हा स्वतःला ऑब्सेसिव्ह लर्नर म्हणवतो आणि त्याने 12 महिन्यात 12 कठीण गोष्टी करण्याचा एक प्लॅन तयार केला होता आणि त्या प्लॅनमध्येच त्याने चेस शिकून एका महिन्यात मॅग्नस कार्लसन जो तेव्हाचा आणि आत्ताचाही वर्ल्ड नंबर 1 आहे त्याच्याशी त्याने एक चेस मॅच खेळलेला तो आणि वॉल स्ट्रीट जर्नलमध्ये त्याचं कव्हरेज आलं होतं. ते मी एक आर्टिकल वाचलं. या दोन्ही गोष्टींमधून एक कल्पना डोक्यात खेळायला लागली. ती म्हणजे काही कालावधीसाठी का होईना पण टाईम बिलियनेअर होऊया आणि जर टाईम बिलियनेअर झालो तर तो वेळ कसा स्ट्रक्चर करीन ह्याच्याबद्दलची आयडिया मॅक्स डॉईचच्या आर्टिकलमधून आली. अँड दी आयडिया ऑफ अ सबॅटिकल वॉज बॉर्न. सबॅटिकल म्हणजे नोकरी न सोडता एक दीर्घकालीन सुट्टी घेणे ज्याच्यामध्ये तुम्हाला जे काय हवं ते तुम्ही करू शकता. मॉर्गन स्टॅनलीमध्ये सबॅटिकलचा अर्ज टाकला. थँकफुली तो मान्य झाला आणि फेब्रुवारी 2020 मध्ये माझी सबॅटिकल जर्नी मी सुरू केली. टाईम बिलियनेअर झालो होतो 1 वर्षासाठी. फॉर्मॅट फिक्स केला होता की नंतर या गाठोड्यातल्या 12 गोष्टी उचलायच्या, प्रत्येकाला 1 महिना द्यायचा, प्रत्येक ॲक्टिव्हिटीसाठी एक तज्ज्ञ शिक्षक, एक तज्ज्ञ गुरु म्हणा ह्याची मदत घ्यायची आणि प्रत्येक ॲक्टिव्हिटी संपली की त्याच्यासाठी एक फिनाले किंवा एक जिथे या महिन्यात काय स्किल्स शिकलात ते शोकेस करता येईल असं एक इव्हेंट करायचा. टाईम बिलियनेअर झालं होतं, स्ट्रक्चर रेडी होतं, सबॅटिकल जर्नी सुरू झाली. सबॅटिकलचा पहिला टप्पा होता योगा.
आणि तिथे होतं शिवानंदा मीनाक्षी आश्रम, मदुराई. मी 11 फेब्रुवारी 2020 साली आश्रमात गेलो आणि त्यांचा टीचर ट्रेनिंग कोर्स नावाचा एक फ्लॅगशिप कोर्स आहे. 28 दिवस 200 तास, सकाळी 6 ते रात्री 9:30 रिगरस योगाभ्यास, 2 वेळचं सात्विक जेवण, कोणत्याही प्रकारचं फास्ट फूड किंवा काही नाही, जस्ट 2 वेळचं सात्विक जेवण, 4 तास योगा, प्राणायाम, मेडिटेशन, दुपारी भगवद्गीता लेक्चर्स, कर्मयोगा आणि सत्संग. शेवटी एक परीक्षा, लेखी आणि प्रॅक्टिकल. आणि त्या परीक्षेत जर तुम्ही उत्तीर्ण झालात तर तुम्हाला योग शिरोमणी हे सर्टिफिकेट मिळतं. योग शिरोमणीचा अर्थ असा की तुम्ही जगात कुठेही योगा शिकवायला आता तुमच्याकडे ॲक्रेडिशन आहे. त्याच्या पुढची ॲक्टिव्हिटी जी मी केली ती होती डान्स. मला डान्स येत नाही आणि अजून त्याला काय म्हणतात, त्याच्यामध्ये माझी बायको जी आहे ती पंजाबी आहे. त्यांच्याकडे कुठल्याही छोट्या समारंभातही सगळे मनमुराद नाचतात, म्हणजे ऋतिक रोशनसारखे नाही पण मनमुराद नाचतात. आणि मी आपलं त्यातल्या त्यात तिथल्या तिथे थोडंसं असं काहीतरी करायचो. ही भीती मला घालवायची होती. हा माझा एक मेंटल ब्लॉक होता. ही भीती मला पूर्णपणे घालवायची होती. त्याच्यामुळे सेकंड ॲक्टिव्हिटी जी मी निवडली ती होती डान्सिंग. आणि मी एक सर्वात धिंगाणा डान्स स्टाईल सिलेक्ट केली, ती म्हणजे टॉलिवूड किंवा साऊथ इंडियन गाण्यांवरती डान्स करणं. आणि भीती पूर्ण घालवण्यासाठी असं ठरवलं की 3 मिनिटांचा एक व्हिडिओ बनवणार आणि तो मी यूट्यूबवरती अपलोड करणार. ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये माझे गुरु होती पूजा काळे. ती स्वतः एक ट्रेंड भरतनाट्यम डान्सर आहे आणि एक फिल्म कोरिओग्राफरसुद्धा आहे. खूप मजा केली. व्हिडिओ जसा झाला आहे तसा झाला आहे. भीती गेली आहे. वेळ मिळाला तर व्हिडिओ नक्की यूट्यूबवरती पहा. डान्सनंतर तिसरी ॲक्टिव्हिटी होती रायटिंग. मी फिनॅन्शियल न्यूजपेपरसाठी ऑलमोस्ट 10 वर्ष ओपेड लिहितो आहे, पण मला ओपेड्स लिहायची नव्हती. मला इंटरेस्ट होता क्रिएटिव्ह रायटिंगमध्ये आणि त्यातसुद्धा एस्पेशली शॉर्ट स्टोरीजमध्ये. आणि तिथे माझ्या गुरु होत्या न्यूयॉर्क बेस्ड पेंग्विन पब्लिश्ड ऑथर मंजुला पद्मनाभन. झूम आणि ईमेल याच्यावरती आमची शिकवणी सुरू झाली. रायटिंग हे एका रम्य ठिकाणी खूप सोपं होतं असा एक गोड गैरसमज होता. रस्किन बॉन्डचा फॅन असल्यामुळे असं वाटलं की फक्त एका हिल स्टेशनला गेलं की पटापट सगळं लिहून होईल. असं काही होत नाही. पण हा रायटिंगचा महिना मी ऋषिकेशमध्ये घालवला. ऋषिकेशच्या रम्य बॅकग्राऊंडमध्ये 3 शॉर्ट स्टोरीज लिहिल्या आणि त्यातल्या 2 म्हणजे नॉस्टॅल्जिया आणि खुशरूज कॅन्टीन ह्या 2 शॉर्ट स्टोरीज पब्लिश झाल्या. रायटिंगनंतर मी वळलो कुकिंगकडे. मॅगी, चहा आणि पापड भाजणे एवढा माझा स्वयंपाकघरातला एक्सपिरियन्स होता. तो पण क्वचित आणि नाईलाजाने. पण एखादी चांगली बनवलेली डिश जेव्हा तुमच्याकडे एका सुंदर रीतीने प्लेट करून तुमच्यासमोर येते तेव्हा त्या डिशचा आनंद हा 5 सेन्सेसने घेता येतो. मला त्याबद्दल कुतूहल होतं. मला ते शिकायचं होतं. म्हणून मी ठरवलं की मी एक प्रॉपर 5 कोर्स मील बनवायला शिकणार. आणि त्यामध्ये माझे गुरु होते शेफ चिनू वझे आणि तिचा नवरा शेफ क्रिस पेरॉन. क्विझिन जे सिलेक्ट केलं ते पण इंटरेस्टिंग होतं. मराठी स्वयंपाक खूप प्रिय आहे, पण एक ग्लोबल सिटिझन असल्याचा पण अभिमान आहे. त्याच्यामुळे मराठी फ्युजन हे क्युझिन आपल्या 12 मित्रांना बोलवून त्यांना एक 5 कोर्स मील खाऊ घालायचा असा मी प्लॅन बनवला. मित्र आले. बिचाऱ्यांनी निमूटपणे जे मी वाढलं ते खाल्लं. पण चांगला स्वयंपाक करून खायला घालणाऱ्या व्यक्तीबद्दल आता मला एक वेगळा रिस्पेक्ट आहे. ते किती कठीण आहे ते मला कळलं आहे. आणि फूड
हे नुसतं गिळण्यासाठी नसतं, हे दुसरी रिअलायझेशन आहे. कुकिंग नंतरची नेक्स्ट ॲक्टिव्हिटी ही ड्युअल ॲक्टिव्हिटी होती. 2 महिन्याची ॲक्टिव्हिटी, त्याच्यात 2 गोष्टी होत्या. 40च्या आसपास असलेल्या प्रत्येक पुरुषाकडनं तुम्ही हे कधी ना कधी ऐकलं असेल की इस साल बॉडी बनाएंगे. मीही त्याला अपवाद नाही. इस साल बॉडी बनाएंगे अशी अनेक वर्ष गेली होती, पण ठरवलं की ह्या वर्षी हे आपण करायचं. एक फिट लुकिंग आणि फिट बॉडी बनवायची असं ठरवलं आणि एक गुरु त्याच्यामध्ये नुपूर शिखरे त्याच्याकडे मी गेलो. पण विचार असा केला की फिटनेस हा फक्त फिजिकल नसावा, फिटनेसमध्ये एक मेंटल ॲस्पेक्ट पण आला पाहिजे. आणि फिटनेसचं पॅरामीटरायझेशन कसं करायचं. फिजिकल फिटनेससाठी मी एक फॅट पर्सेंटेज नंबर डोक्यात ठरवला. हा माझा ॲडल्ट लाईफचा लोएस्ट फॅट पर्सेंटेज नंबर होता, तो अचीव करायचा असं मी ठरवलं. आणि मेंटल फिटनेससाठी एक परीक्षा द्यावी असा विचार केला. 2002 साली मी कॅट दिली होती. कॅट म्हणजे कॉमन ॲडमिशन टेस्ट. त्याच्यामध्ये चांगले मार्क मिळाले तर IIMमध्ये जाता येतं. 22 वर्षाचा होतो, मेंदू तल्लख होता. विचार केला 18 वर्षांनी तीच परीक्षा पुन्हा एकदा देऊन बघू, काय होतं ते बघू, मेंटल फिटनेस कळेल किती आहे. सांगण्यास खेद वाटतो आनंद वाटतो माहीत नाही, मी दोन्हीत फेल झालो. फिटनेस पर्सेंटेज 1% राहिलं आणि कॅट स्कोअर हा 2002पेक्षा बराच कमी आला. बट आय एम नॉट कंप्लेनिंग. ते म्हणतात ना, इफ यू एम फॉर द मून यू ॲटलिस्ट एंड अप अमंग्स द स्टार्स. शेवटची ॲक्टिव्हिटी होती क्रिकेट. स्कूल, कॉलेज, कॉर्पोरेट जॉब तिन्हीच्या क्रिकेट टीम्समध्ये मी खेळलो आहे, पण मला कधीही रितसर कोचिंग असं मिळालेलं नाही. आणि माझ्या सबॅटिकलचा मोटो होता की शिकायचं असेल तर लेट्स ट्राय अँड लर्न फ्रॉम द बेस्ट. म्हणून कॉन्टॅक्ट केलं ते सरळ गॅरी कर्स्टनला. गॅरी कर्स्टन हा साऊथ आफ्रिकन टेस्ट क्रिकेटर आहे आणि मोर इम्पॉर्टंटली इंडियाचा 2011 वर्ल्ड कप विनिंग कोच आहे. जेव्हा माझी ईमेल गॅरीने वाचली असेल तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर काय एक्सप्रेशन असेल मला माहिती नाही, पण त्याने आणि त्याच्या टीमने ही वियर्ड रिक्वेस्ट मान्य केली. आणि 1 महिन्यासाठी मी रवाना झालो केपटाऊनला. गॅरी कर्स्टन क्रिकेट अकॅडमी ॲट केपटाऊन. बॅटिंग, बॉलिंग, फील्डिंग, दिवसातून 2 तास 2 वेळा. आणि प्रत्येक आठवड्याला गॅरीबरोबर अर्धा तास गेमबद्दलची डिस्कशन्स. माझ्यासाठी हे ड्रीम कम ट्रू होतं. हा 1 महिना कसा गेला मला कळला नाही. आणि म्हणता म्हणता 11 फेब्रुवारी 2021 आली. मॉर्गन स्टॅनली परत जॉईन करायचा दिवस. टू बी ऑनेस्ट, त्या दिवशी मी खूप एक्सायटेड होतो, कारण त्या वर्षभरात मार्केट्स आणि जगात खूप काही घडलं होतं आणि त्या ॲडव्हेंचरसाठी देखील मी खूप उत्सुक होतो. कारण माझं सबॅटिकल हे जॉबमधनं आलेल्या बोर्डम किंवा फ्रस्ट्रेशनमुळे घेतलेलं नव्हतं. इनफॅक्ट इक्विटी इन्व्हेस्टिंग मला आधी आवडायचं आणि मला वाटतं की सबॅटिकल नंतर ते मला अजून जास्त आवडत आहे. सबॅटिकलची माझी गोष्ट मी लोकांना सांगितली की मला विचारतात की तुझ्यात काय बदल झाले सबॅटिकल नंतर, किंवा तू काय शिकलास. मी म्हणेन माझ्यासाठी हा एक लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स होता, पण काही गोष्टी हायलाईट कराव्याशा वाटतात. त्यातली पहिली म्हणजे कुठलंही नवीन काम करताना ते कठीण वाटतं. त्यात तुमचा कितीही इंटरेस्ट असो ते तुम्हाला कठीण वाटणार. आणि अशा वेळी एक स्ट्रॉंग इंटरनल मेंटल डायलॉग असण्याची गरज आहे. यू हॅव टू टॉक टू युअर सेल्फ सेईंग दॅट यू हॅव टू डू इट. आणि माझा मंत्रा होता टर्न अप, डू युअर बेस्ट, डोंट वरी अबाउट द रेस्ट. कोणतीही ॲक्टिव्हिटी केली, जो शेड्यूल आहे त्याप्रमाणे मी त्या ॲक्टिव्हिटी, जे माझे टीचर्स आहेत त्यांनी जे शेड्यूल माझ्यासाठी आखलं आहे ते मी फॉलो करणार आणि बाकी फार काही विचार करणार नाही. हा सगळा मेंटल डायलॉग असूनही तुमचं माइंड एखादं मेगा टँट्रम थ्रो करणार, म्हणजे कंप्लीट असहकार. मी आज गादीतून उठणार नाही, असहकार.
अशा वेळी मला वाटतं एक पॅरासिटामॉल फॉर द माइंड हा प्रत्येकाने आपापला काय आहे ते जाणून ठेवलं पाहिजे. जसं आपल्याला ताप आला की आपण एक औषधाचा ड्रॉवर उघडतो आणि एक पॅरासिटामॉल घेतो आणि एका दिवसाभरात बरं वाटायला लागतं. वेन द माइंड थ्रोज अ टँट्रम, व्हॉट इज युअर पॅरासिटामॉल ऑफ द माइंड? आय थिंक हे प्रत्येकाने इन ॲडव्हान्स जर जाणून ठेवलं असेल तर दॅट बिकम्स व्हेरी युजफुल. माझ्यासाठी 10 मिनटं डोळे बंद करून शांत बसणं, गरम पाण्याने आंघोळ करणं किंवा अक्षय कुमारचा हेराफेरी हा चित्रपट बघणं, ह्या सगळ्या माझ्यासाठी पॅरासिटामॉल्स ऑफ द माइंड आहेत. कोणतीही अवघड गोष्ट करत असताना तुम्ही जर त्याच्या पीक किंवा समिटकडे बघितलं पायथ्याशी उभं राहून, तर ती खूप कठीण, ऑलमोस्ट इम्पॉसिबल वाटते. म्हणून मी म्हणतो की तुम्ही त्या पीककडे बघूच नका. इंग्लिशमध्ये एक छान फ्रेज आहे, इट इज कॉल्ड म्युलिंग ऑन. म्युलिंग ऑन म्हणजे जसं एक गाढव एक डोंगर चढताना फक्त आपल्या पायाकडे बघतं आणि त्या पीककडे कधीच बघत नाही. दॅट इज द बेस्ट वे टू डू अ डिफिकल्ट थिंग. जर कोण मॅरेथॉन रनर्स असतील आज ऑडियन्समध्ये, ते तुम्हाला सांगतील की मोस्ट ऑफ देम थिंक अबाउट इट ॲज आय एम गोइंग टू टेक वन मोर स्टेप. आय एम नॉट गोइंग टू थिंक अबाउट द 42 किलोमीटर्स. ते अवसरून मी माझ्या थिंकिंगचा युनिट हा नेक्स्ट 24 आवर्स केला. ह्या पूर्ण वर्षासाठी मी 28व्या दिवशी काय करेन याचा कधीही विचार नाही केला. मी पुढच्या 24 दिवसात काय करणार मी एवढाच विचार केला. कोणतीही नवीन गोष्ट करत असताना तुमच्या डोक्यात हे येणं साहजिक आहे, लोक काय म्हणतील. मी त्याला अपवाद नव्हतो. पण ह्या लोकातले 99% जी लोकं आहेत ती तुमच्या डोक्यात आहेत, ती रिअल लाईफमध्ये नाही आहेत. तुमच्याबद्दल एवढा विचार करायला मोस्ट लोकांना वेळ नाही आहे. आणि जी 1% लोकं तुमच्याबद्दल कुचकं नासकं बोलत आहेत किंवा कुजबुजत आहेत, इग्नोर देम. त्यांची तुम्हाला तुमच्या आयुष्यात गरज नाही आहे. आणि द फायनल थिंग विच आय लर्न फ्रॉम माय सबॅटिकल इज दॅट एनिथिंग तुम्हाला काहीही परस्यू करायचं असेल आयुष्यात, तर यू हॅव वन माइंड अँड वन बॉडी. प्लीज टेक गुड केअर ऑफ बोथ दोज थिंग्स. माझी ही सबॅटिकल जर्नी ह्याला एक ट्रॅव्हलॉग समजा. हे एक प्रवास वर्णन आहे. प्रवास वर्णन हे चूक किंवा बरोबर नसतं. प्रवास वर्णन तुमचं आणि माझं वेगळं असतं, वेगळं असणार. तुमचा ट्रॅव्हलॉग हा मे बी 1 महिन्याचा असेल, तुमचा ट्रॅव्हलॉग 1 आठवड्याचा असेल, मे बी तो फक्त एका वीकेंडचा असेल, त्यात एकच ॲक्टिव्हिटी असेल. पण तो प्रवास करा जरूर. आणि बिफोर आय कन्क्लूड मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो की आज जर तुम्ही सगळे टाईम बिलियनेअर झालात तर त्या कमावलेल्या वेळात तुम्ही काय कराल? थँक्यू.